नमस्कार, मी अरुण गोडबोले. आपण बघताय माझ्या चॅनल अरुण गोडबोले. विचार तरंग ही आपली मालिका चालू आहे. त्यातला आज हा तिसावा भाग चातुर्य यासंबंधी माझ्या मनातले विचार मी बोलणार आहे. चातुर्याची अशी काही व्याख्या करता येते नक्की, चातुर्य म्हणजे नक्की काय सांगता येत नाही, पण चातुर्य हा महत्त्वाचा गुण माणसाच्या अंगात असणे जरूर आहे असं मला स्वतः वाटतं. दिसणारी गोष्ट, भेटणारा माणूस, घडणारी घटना या प्रत्येकावर एका सेकंदात विचार करून ते समजून घेण्याची व त्यानुसार योग्य ती कृती करण्याची क्षमता, अशी चातुर्याची आपण व्याख्या करू शकतो. पण ही सर्वसाधारण झाली, कारण खरं चातुर्य म्हणजे हुशारी, मुत्सद्दीपणा, हे सगळं म्हणजे इतकं ते व्यापक आहे की त्याचं अशी एखाद्यामध्ये गोष्ट सामावणं एका वाक्यामध्ये खरं नाही, व्याख्या करणंही अवघड आहे. कारण चातुर्य म्हणजे काय, खरं बुद्धी, विचारशक्ती, युक्ती, वर्तणूक, संवाद कौशल्य असं सगळे हे पदर आहेत. पण त्या सगळ्या पदरांचा मिळून जो सुंदर गोप बनेल त्याला आपण चातुर्य म्हणू शकतो असं मला वाटतं. कारण चातुर्य म्हणजे खरं तर दुसऱ्याची लबाडी ओळखणे, इतकी लबाडी पाहिजे पण दुसऱ्याचा लबाडी आपण करायची नाही. चातुर्य प्रतिस्पर्धेवर मात करणे आहे पण शत्रुत्व नाही. चातुर्य म्हणजे लोकसंग्रह आहे पण लांगूल चालन नाही. आणि खरं म्हणजे की असं आहे की चातुर्य जी व्याख्या करणं म्हणजे तुम्हाला बरं माणसाचं वागणूक पाहिली की कळतं की मनुष्य चतुर आहे का नाही आहे. मी असंही व्याख्या करता अवघड आहे, पण चातुर्याशिवाय तुम्हाला जगामध्ये कुठली गोष्ट, एखाद्या उच्च स्थानावरती कुठल्याही क्षेत्रात जाता येणार नाही. भले ते खेळ असेल, राजकारण असेल, व्यवसाय असेल, प्रोफेशन असेल, काही असेल, तुम्हाला अंगावी हुशारी, चातुर्य हे पाहिजे. आता मी हुशारी म्हणलो पण हुशारीपेक्षा चातुर्य आणखीन जास्त आहे. म्हणजे हुशारीला नुसतं आपण असं म्हणू की बौद्धिक संपदा झाली, पण माणसं ओळखण्याची कला आली त्या चातुर्यामध्ये, त्यांचं वागण्यातून त्याप्रमाणे आपला निर्णय घेणार हे सगळं आहे. आणि आपण खूपदा असा प्रयत्न करतो की आपण चांगलं दिसलो, चांगलं नीटनेटकं वागलो म्हणजे आपल्याकडे चातुर्य आलं, पण हे बाहेरचं झालं. समर्थाने खटकेने असं म्हणलं आहे की चातुर्य शृंगारे अंतर, वस्त्रे शृंगारे शरीर, दोहोमध्ये कोण थोर बरे पा. म्हणजे उत्तम कपडे केले तुमचं शरीर सुंदर जातं, पण अंगी चातुर्य जर तुमच्या तुम्ही बांधलं तर तुमचं अंतरंग सुधारलं जातं. आणि ते महत्त्वाचं आहे, कुठलं महत्त्वाचं आहे तुम्ही बघा समर्थने सांगितलं आहे. आणि खरोखरीच असं आहे ना की चातुर्पण म्हणजे काय, की आपल्याला प्रयत्न करायची तयारी पाहिजे, आळस सोडला पाहिजे, हे चातुर्याचा भाग आहे. लोकांना मैत्री, आपल्या मैत्री करण्याची आपल्याकडे कला पाहिजे, लोकांच्या उपयोगी पडता आलं पाहिजे, लोकांनी आपल्याकडं काही आणलं तर धाव घेता आली पाहिजे. अर्थात तसं होण्यासाठी अंगी आपल्या अंगी ते गुण अंगी आधी असले पाहिजे, पण ते वापरही त्याचा करता आला पाहिजे ना. म्हणजे नुसतेच गुण आहेत पण वापरता येते त्याचा काय उपयोग नाही ना. म्हणजे लोकांचं कुठं आणलं तर आपण जाऊन मदत करावी ही वृत्तीही पाहिजे. म्हणजे सांग तुझ्यावर खूप पैसे आहेत पण काही कुणाला मदत करायची वृत्ती नाही तरी उपयोग नाही. तेव्हा ह्या दोन्हीचा मेळ बसणं म्हणजे चातुर्य. किंवा जेवढं आपण वेगळ्या क्षेत्रात काम करू त्याप्रमाणे आपलं वागणं ठेवलं पाहिजे. एखाद्या खेडेगावात तुम्ही गेला तर त्यांना योग्य वाटेल असं वागणं पाहिजे. शहरात गेलं तर शहरातलं वागणं पाहिजे, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये तसं वागणं पाहिजे. परदेशात गेलं तर तिथं त्यांच्यावरती आपलं इम्प्रेशन पडेल अशा तऱ्हेचं वागणं पाहिजे. आणि म्हणून हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे, हे चातुर्य अंगात आलं पाहिजे. अजय असं म्हणतो आपण की आपल्या नशिबात काय असेल तुझं, तर तसं नाही आहे नक्की. नशिबाला आपल्या शास्त्रकाराने 20% मार्क दिलेले, 80% परिश्रम, 20% नशीब. नुसतं उत्तम नशीब असलं एखादं तर तेवढ्या या होत नाही. अर्थात नशीब आहे का नाही असे म्हणणारे अनेक लोक आहेतच, यांचा हे अंधश्रद्धेवर विश्वास नाही आहे. पण तरी ज्यांचा विश्वास आहे त्यांनाही मला सांगायचं आहे की नशिबानं 20% गोष्टी तुमच्या फेवरमध्ये होतील, तुझ्या बाजूला होतील, पण 80% तुमच्या अंगात चातुर्य पाहिजे, तुमच्याकडे ते गुण पाहिजेत हे आहे. अनेकदा माणसं आपल्या पूर्वजांचं सांगत बसतात, हे काही योग्य नाही, तुम्ही काय केलं त्यावरती तुमचं अवलंबून आहे, किंवा आपली आपण स्तुती करणं योग्य नाही, लोकांनी आपली स्तुती केली पाहिजे हे समजलं पाहिजे. अनेकांचे अनेक उपदेश तुमच्या कानावर येतात, अनेक मतमतांच्या गलबल्यात तुम्ही सापडता. अशा वेळेला त्या सगळ्यांचा विचार करून योग्य तो निर्णय घेण्याची अगदी आपल्या असणारी क्षमता म्हणजे चातुर्य. स्वतःच्या विचारांनी योग्य तो निर्णय घेणे, भले असे निर्णय 10 वेळा घेतले, 1 वेळा चुकेल सुद्धा, पण निर्णय क्षमता पाहिजे.
निर्णय तुम्ही चुकेल म्हणून टाळला तरी ते सगळ्यात वाईट गोष्ट आहे. कुठलाच निर्णय न करणं याच प्रकार काय त्याला म्हणतो मूर्खपणा म्हणत नाही पण असं त्यासारखंच असं आणि त्यातला आपण कोण काय म्हणतंय त्यातलं योग्य काय अयोग्य काय याचा साकल्यांना विचार करता हवा हे म्हणजे चातुर्य. आणि आपल्या अंगामध्ये दुसऱ्याची लबाडी ओळखली आहेत की लबाडी आपल्या अंगातही पाहिजे. आपण कुणाची लबाडी करू नये, आपण कुणाला फसवू नये, पण समोरचा फसतोय ना फसवत नाही ना ही खात्री करून घेता आली पाहिजे. अनेकदा वरच्यावर गोड बोलणारी माणसं बोलतात मी गोड बोले अर्धा आमचं अण्णव गोड बोले मी फार गोड बोलत नाही असे लोकांचं म्हणणं आहे. पण समोरच्या फार गोड बोलायला लागला तर आपल्यामध्ये शंका आली पाहिजे. जसं हे खूप लोक असतात ना आपली म्हणजे अनाधिकालापासून दुप्पट सोनं करून देतो तुमच्या पैशाला आता आजच्या काळात असतं की 15% रिटर्न मिळेल 2 वर्ष दामदुप्पट पैसे मिळतील अशा कुठल्याही ठेवी ह्या फसवणार आहेत. त्या किती आकर्षक वाटला तरी त्याला तुम्ही बळी पडता कामा नाही. त्यामागचा फसवणूक आपल्याला ओळखता आली पाहिजे एवढं आपल्याकडं पाहिजे. त्याचबरोबर कुणी एखादा मनुष्य आपल्यावर कुरोडी करायचा प्रयत्न करत असला तर ती त्याला डाव म्हणतो आपण तोही ओळखता आला पाहिजे आणि मग त्याच्या डावाला प्रतिडावही करता आला पाहिजे. आपण कोणावर कुरडोळी करायला जाऊ नये पण कोणी करतो असं म्हणलं तर आपल्याला ते ओळखून आपण त्याला प्रतिडाव केला पाहिजे. आणि महत्त्वाचं की त्या समोरच्या माणसाशी आपल्याला संवाद साधता आला पाहिजे. आपण संवाद कौशल्य वेगळं गुरुच पण काही वेळा प्रसंगानुरूप आपल्याला दुःख सहन करावं लागतं काही धक्के सहन करावे लागतात अशा वेळा सहन करावेत. अनेकदा बाहेर लोकांशी बोलताना आपण नम्रता चांगली धरावी. मला काही कळत नाही असं धरून आपण जर आपलं हुशार असलो तरी त्याचा आपल्याला फायदाच होतो. कारण अनेकदा लोभ आपल्या मनात पुढं काहीतरी आपल्याला मोह पडतो त्या मोहापासून आपण दूर राहिलं पाहिजे. क्षणिक मोहाला बरोबर पडून अनेकांचे आयुष्यात गमावले सगळे जायची वेळ आली असं आपण अनेक गोष्टी बघितल्या. कधी स्त्रीसुख असेल आपण आत्ताही या घटना बघतो ना. समर्थ हे फार सुंदर उभीतात लिहिले मोहाच्या संबंधित. समर्थांचं लिहिले की गळगिळीता सुख वाटे ओढून घेता घसा फाटे काते बापुडे मुरगा आपटे चारा घेऊन पळतात. मासा पाण्यात पोहणारा गळाला मासाला पकडायला दगड असतो त्यापुढं कणकेचा गोळा लावला असतो त्याच्या मोहानं मासा तो पकडायला जातो आणि माशाचा घसा फाटून मासा मरतो. किंवा एखादा लुसलुशीत गवत दगडावर ठेवलेलं असतं हरिण धावत त्या गवत खायला जातं आणि त्यावर ते आपण डोकं आपण ते मरतं. तेव्हा समर्थाने त्या मोहाला बळी पडता कामा नये. ज्या माणसाकडं चातुर्य आहे किंवा बाकी अन्य गुण आहेत त्याकडे अनेक पेय अशा मोहाचे क्षण येणार ना. स्त्री मोह असेल पैशाचा मोह असेल तेव्हा त्याच्या मागचं इंगित ओळखून आपण मोहापासून लांब व्हायला पाहिजे. आणि शेवटी असं आहे की आपल्या अंगात गुण असले तरच आपल्याला महत्त्व मिळणार. कारण महत्त्व मिळणार की अशा तऱ्हेचे मोह तुमच्याबरोबर राहायची शक्यता जास्त आहे. आणि कष्टादी तुम्ही जेव्हा कराल तेव्हा आपापच तुमच्या अंगात गुण येतात. आणि कष्टकरिता शेत पिके उंच वस्तू तत्काळ विके जाणत्या लोकांच्या कौतुक उड्या पडते असंही समर्थ म्हणलेलं आहे की चांगली वस्तू असली तरच त्याला गिरायक मिळणार ना. समर्थांना काही वेळा उलट उलट लिहितं बरं का. मी एकदा समर्थांची दोघे प्रसिद्ध आहे विशासा बावळा प्रेंगी नाना कळा सगळं लोकांचा जिवाळा मोडून द्या असं म्हणतात काही एका ठिकाणी समर्थ. पण दुसऱ्याकडे बावळटपणा वागू नये असंही म्हणतात. थोडक्यात दुनिया मध्यम मार्ग पाहिजे नीट नेटकं असावं म्हणजे पोशाखाचा बडीवान नसतो पण गबाळी असू नये. थोडक्यात मध्यम मार्ग आपण धरला पाहिजे. कामाचा वेळा पाडवायचा आपल्याला जो निश्चितपणे सोचू आपण सांभाळू शकू एवढाच वाढवला पाहिजे. तुम्ही अनेक गोष्टी मीच करीन असं म्हटलं आणि ते जमलं नाही तर सर्वच क्षेत्रात तुमची फटफजीती व्हायचा संभव असतो. त्यामुळे विवाह पाडवताना समर्थ हे फार सुंदर वर्णन केलं की संगीत चालला तर तो व्याप नाहीतर अवघाची संताप क्षणाक्षणा विक्षेप किती म्हणून सांगावा. आणि ज्याला व्याप आटोपे ना त्याने व्याप करावा ना असंही समर्थने इशारा दिलेला आहे. हाही चातुर्याचा भाग आहे ना की आपण काय गोष्टी किती करू शकू चांगल्या तेवढ्याच करायच्या आणि कुठं थांबायचं आहे माणसाला कळलं पाहिजे. ही चातुर्याचा भाग आहे. चातुर्याचे अनेक उदाहरणं देतील पण हे चातुर्य आपोआप येऊ शकत नाही.
त्याकरता टक्केटोन पे खावे लागतात, लोकांच्या वर्तणुकीचं सूक्ष्म निरीक्षण करावं लागतं, आणि या सगळ्यामागे सद्भावसुद्धा पाहिजे. अनेकदा आपण असं बघतो, आता मी नाव नाही घेत, की मनुष्य अतिशय चतुर आहे, अतिशय चातुर्य आहे, त्याकडे सर्व तऱ्हेचं आहे पण सद्भाव नाही. मग अशा आयुष्याला तुम्ही काय म्हणणार? म्हणजे ती सद्गुणी म्हणून गणना होऊ शकत नाही ना. हुशार म्हणाल तुम्ही, चतुर म्हणाल, तेव्हा असंही नको. आपल्याला चातुर्य पाहिजे पण त्यामध्ये सद्भावसुद्धा आवश्यक आहे. आणि तेच थांबूया पुढच्या भागात नवीन काहीतरी. तोपर्यंत नमस्कार.